बघा फूल. आजोबा हे कुठलं फूल आहे? हे गोकर्णाचं फुल आहे, गोकर्ण. अच्छा, मस्त आहे ना. छान. हे वाव. हे श्रीकृष्णाला आवडीचं असतं. हे जसं जास्वंती गणपतीला आवडतं ना, तसं हे गोकर्णाचं फूल वाहतात श्रीकृष्णाला. अच्छा, हे बघा आता गुलाबाचं फूल. मस्त मस्त. ही बघा रांगोळी. वाव, किती मस्त आहे. वाव, अजून एक आहे. वाव, हे बघा अजून एक आहे, छोटा आहे, जरा सुकलाय. मी रोज सकाळी पाणी देते यांना. हे बघा थोडं थोडं हे येतंय, थोडंच आहे, थोडं थोडं येईल ते. आता खूप लहान आहे ना, लहान बाळ कसं असतं. हे बघा. वाव, मस्त आहे ना. इथे खूप फ्लावर्स येतात. आणि हे पण बघा, हे किती मस्त वाटतंय. वाव, वाव, वाव. मस्त आहे ना. ठीक आहे. परत इथे खूप पानं आहे. जास्वंदाचं फूल. आजोबा जास्वंदाचं फूल आहे ना. हे गणपतीला आवडीचं फुल आहे. गणपतीची पूजा करताना रक्तचंदन पण म्हणतात याला. वाव, दाखवायचंच राहिलं. हे बघा मस्त पेरू. पेरू हे आमच्या झाडाला आलंय. आजोबा हे पेरूचं झाड आहे ना. पेरूचं झाड आहे, अगदी गोड. छान. मस्त पेरू आलाय. बघा पेरू. आता अजून त्याचं बाकी आहे मोठं व्हायला. आता अजून पानं मस्त आहे ना. हे काय आहे? ते पानं कसे तिखट तिखट लागतात. तुळस खाऊन बघ. नको. अगं खाऊन तर बघ, पचन होतं. मस्त आहे ना. हे किती मस्त आहे आजोबा. हे कुठलं आहे आजोबा? हे कुंडी आहे का? हे नाव मला नाही आठवत. तुझ्या अच्छा, आजोबांना आठवत नाही बघा. हे बघा, हे काय? वाव वाव, मस्त मस्त आहे ना. आणि हे मस्त मस्त आहे. वाव. आणि ॲलोवेरा सुद्धा आहे बघा. ॲलोवेरा मस्त ॲलोवेरा आहे. हे बघा, याला कापून वगैरे आम्ही तोंडाला वगैरे लावतो, ज्याला पिंपल वगैरे असतात. हे बघा, मी तोडलं, हाताने पण तोडू शकतो. हे बघा, हिच्यामधून असं ना असतं. हे बघा, असं ते निघतं. क्रीम असते ना, क्रीम, त्याच्यासारखंच आहे. हे बघा, असं ॲलोवेरा आहे. आमच्या इथे ॲलोवेराचं पण झाड आहे. वाव. हे बघा गुलाबाचं फूल. वाव, मस्त आहे ना. हे बघा